शेवटपर्यंत तुझी उडी दिसलीच नाही. तुला येते का हे स्किल आग? ह्या 2 कमेंट्स माझ्या गावाच्या विहिरीच्या व्हिडिओवर होत्या. आता मी काय सांगू, ही स्किल मी हायब्रिड शिकलोय. म्हणजे 7वीच्या उन्हाळ्या सुट्टीत गावाला गेलो होतो तेव्हा मामा बोलला, चल रे डब्बा बांधून शिकवतो, पण विहिरीत डायरेक्ट फेकतो. हे वाक्य त्यात सायलेंट होतं. त्याला घाबरून मी गावावरनं आल्यावर सोन्याला बोललो टँकला जाऊ. चल रे सायकल वर जाऊ असं म्हणून 9.5 किलोमीटर लांब ह्या शाहू टँकला घेऊन यायचा. सायकलिंग करत यायचं, पाय तोडायचे, परत येऊन स्विमिंगला पाय तोडायचे. आता इथे पाय टेकतात म्हणून बिंदास्त शिकलो. पॉइंट A टू पॉइंट B पोहोचू शकतोय, बट ऍट 1 पॉइंट तरंगत राहणं एवढंच शिकायचं राहिलंय. पण मेन पॉइंट इज उन्हाळ्याची सुट्टी, आपलीच विहीर, आपली मावशी मामाची पोरं, चांगलं गार पाणी आणि मनसोक्त उड्या टाकणं, हेच मेन पॉइंट आहे ना.